सक्सेस अकॅडमीमध्ये ॲडमिशन घेतलेल्या सर्व 11च्या विद्यार्थ्यांचे हार्दिक स्वागत. आता तुमचे लेक्चर चालू झालेत सायन्सचे. फिजिक्सचं झालं, बायोलॉजीचं झालं, मॅथ्सचं झालेत, पण केमिस्ट्रीचं लेक्चर आजचं फर्स्ट लेक्चर आहे. मी उत्कर्षा कांबळे. खरं तर आपली जर ऑफलाईन लेक्चर चालू असते तर समोरासमोर इंट्रोडक्शन झालं असतं, पण आता ऑनलाईनच्या माध्यमातून आपले लेक्चर चालू होत आहेत. पण मी तुम्हाला माझं इंट्रोडक्शन करून देते. मी उत्कर्षा कांबळे. माझं MSc ऑर्गॅनिक केमिस्ट्री झालं आहे शिवाजी युनिव्हर्सिटीमधून. मी तुम्हाला केमिस्ट्री हा विषय शिकवणार आहे. आत्तापर्यंत तुम्हाला 10वीपर्यंत जे सायन्सचं जे बुक होतं ते एकच सायन्सचं बुक होतं. त्याच्यामध्ये तुम्हाला असे पार्ट नव्हते आणि पेपर पण तुम्ही सायन्सचा एकच देत होता. पण आता 11-12ला कसं आहे, सायन्सचे 3 पेपर आहेत. कोणते कोणते? एक फिजिक्स, त्याच्यानंतर केमिस्ट्री आणि बायोलॉजी. हे सायन्सचे 3 पेपर आणि तुमचा मॅथ्स काय सेपरेट असतो. ते आता तुम्हाला केमिस्ट्रीचा एक असा सेपरेट पेपर द्यावा लागणार आहे. मी आता जो त्यातला विषय शिकवणार आहे तो केमिस्ट्री. तर केमिस्ट्रीच्या बाबतीत बोलायचं झालं तर केमिस्ट्रीमध्ये पण परत पार्ट पडतात. तर मराठीत काही स्टुडंट मराठी मीडियमचे असतील, मराठीत केमिस्ट्रीला म्हणतात रसायनशास्त्र. तर ह्याच्यामध्ये जे केमिकल्स असतील, केमिस्ट्रीमध्ये जर जनरल स्टडी बघितला तर फक्त केमिकलचा स्टडी असतो. म्हणजे तुमच्या रिॲक्शन ज्या असतील, केमिकल रिॲक्शन्स, त्याच्या प्रॉपर्टीज, केमिकल प्रॉपर्टी किंवा कार्बन. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हटलं तर याच्यामध्ये केमिस्ट्रीमध्ये स्टडी करावा लागतो. तर कार्बन माहीत असेल सगळ्यांना. आता कार्बनची व्हॅलन्सी बघा, मराठी मीडियमचे जे असतील तर त्यांना कार्बनची संयुजा म्हणतात. कार्बनची व्हॅलन्सी किंवा कार्बनची संयुजा, त्याच्यावर पूर्ण आपली ऑर्गॅनिक केमिस्ट्री असते. तर केमिस्ट्रीमध्ये पण परत एक 4 बेसिक टाईप आहेत केमिस्ट्रीचे, किंवा त्याच्यामध्ये पण त्याचं डिव्हाइड केलं जातं केमिस्ट्रीमध्ये पण. कोणते कोणते आहेत तर त्याच्यामध्ये एक फर्स्ट आहे फिजिकल केमिस्ट्री, सेकंड आहे इनऑर्गॅनिक केमिस्ट्री, थर्ड ऑर्गॅनिक केमिस्ट्री आणि फोर्थ ॲनालिटिकल केमिस्ट्री. आता फिजिकल केमिस्ट्रीमध्ये जो स्टडी येतो तो फिजिक्सच्या रिलेटेड असतो. म्हणजे त्याच्यामध्ये आपण फिजिकल पॅरामीटर स्टडी करतो. म्हणजे मेल्टिंग पॉईंट असेल, बॉइलिंग पॉईंट असेल, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स, ह्या ज्या फिजिकल प्रॉपर्टीज आहेत त्या सगळ्या तुमच्या फिजिकल केमिस्ट्रीमध्ये स्टडी केल्या जातात. म्हणजे त्याच्यामध्ये जास्त करून डेरिवेशन्स किंवा ज्या फिजिकल प्रॉपर्टी असतील, फिजिकल हीटशी रिलेटेड किंवा ज्या थोडे मोल, ह्या ज्या कन्सेप्ट आहेत त्या त्याच्यामध्ये येतात. मॉलिक्युलर मास, वेट, हे सगळं फिजिकल केमिस्ट्रीमध्ये. त्यानंतर इनऑर्गॅनिक केमिस्ट्री हा पार्ट येतो. त्या इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये काय स्टडी करायला असतं तर इनऑर्गॅनिकमध्ये तुमचा जो पिरियॉडिक टेबल आहे, झाला असेल पिरियॉडिक टेबल तुम्हाला लक्षात पण असेल. म्हणजे जी आवर्त सारणी आहे मराठी मीडियमच्या विद्यार्थ्यांसाठी, जी आवर्त सारणी किंवा जो तुमचा पिरियॉडिक टेबल आहे त्याचा स्टडी सगळा इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये येतो. म्हणजे कार्बन सोडून जे इलेमेंटचा जो बाकीचा स्टडी असेल तो सगळा इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये. मग त्याच्यामध्ये आता पिरियॉडिक टेबल जर माहीत असेल तुम्हाला, म्हणजे आता 11ला झालं आहे असं 10thला झालं आहे तुमचा पिरियॉडिक टेबल. मग त्या पिरियॉडिक टेबलमध्ये माहिती आहे तुम्हाला काय काय असतं. पिरियॉडिक टेबलमध्ये कॉलम्स असतात आणि रोज असतात. मग ते कॉलम्सना काय म्हणतो आपण? ग्रुप म्हणतो. आणि जे हॉरिझॉन्टल रोज असतील त्यांना काय म्हणतात? पिरियड्स म्हणतात. मग असे टोटल तुमचे कॉलम्स किती असतात तर 18 कॉलम्स असतात आणि हॉरिझॉन्टल रोज किती असतात? 7 असतात. त्याच्यावर त्याचे परत पिरियॉडिक टेबलमध्ये ब्लॉक असतात. किती ब्लॉक असतात तर 4 ब्लॉक. कोणते कोणते? S, P, D अँड F ब्लॉक. हे तुमचे टोटल 4 ब्लॉक असतात. त्याच्यावर ते आता बघणार आहे आपण. हा सगळा स्टडी कशामध्ये असतो तर इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये. त्या सगळ्या पूर्ण इलेमेंट्सचा किंवा त्या ब्लॉकचा स्टडी हा इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये असतो. त्याच्यानंतरची जी केमिस्ट्री आहे ती ऑर्गॅनिक केमिस्ट्री. सगळ्यात इम्पॉर्टंट आणि मोस्ट इम्पॉर्टंट केमिस्ट्रीमधला पार्ट येतो ऑर्गॅनिक केमिस्ट्री. याच्यामध्ये जे आहेत ते कार्बन कंपाऊंड्स, ज्या कार्बनचे कंपाऊंड्स असतील त्याच्या रिॲक्शन्स आणि ते कंपाऊंड याचा स्टडी हा ह्या इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये केला जातो. म्हणजे हे ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये सेंद्रिय किंवा त्याला सेंद्रिय रसायनशास्त्र म्हणतात, ऑर्गॅनिक केमिस्ट्री. मग ह्या ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये जे तुमचे कार्बन आहेत, कार्बनची आता व्हॅलन्स किती असते? 4 असते किंवा त्याची संयुजा 4 असते. कार्बनची आपण ॲटॉमिक नंबर किती असतो? 6 असतो. तर जेव्हा इलेक्ट्रॉन स्वरूपण किंवा इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन, आपण त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन लिहिताना कसं लिहितो तर पहिल्यांदा पहिल्या कक्षेत किती असतात? इलेक्ट्रॉन 2 असतात. म्हणजेच फर्स्ट ऑर्बिटमध्ये किती इलेक्ट्रॉन आपण भरतो तर 2 इलेक्ट्रॉन्स. पहिल्या कक्षेत इलेक्ट्रॉन किती असतात? 2. त्याच्यानंतरच्या पुढच्या तुम्हाला तर जनरल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन माहीत असेल, 2, 8, परत 18 असं आपण भरत जातो. म्हणजे त्या कक्षा असतात. पहिली कोणती असते? K, त्याच्यानंतर L, M असं आपण भरत जातो. परत त्याच्यामध्ये पण सबशेल्स पडतात. त्याचा स्टडी आपण आता ह्या इयरला करणार आहे. त्याच्या अगोदर आपल्याला नव्हतं. अगोदर फक्त एवढंच माहीत होतं आपल्याला K, L, M. तर तेवढंच लक्षात ठेवा. पहिल्या ह्याच्यातमध्ये आपण 2 भरणार. त्याच्यानंतरच्या ह्याच्यात काय राहतील? आता कार्बनचा ॲटॉमिक नंबर. तर हे माहिती आहे तुम्हाला. ॲटॉमिक नंबर
मास नंबर, ॲटॉमिक नंबर जो असतो तो काय आपण त्याच्यानुसारच ते पिरियॉडिक टेबल अरेंज केलं आहे. मग कार्बनचा ॲटॉमिक नंबर किती असतो तर 6. मग पहिल्या याच्यामध्ये तुम्ही जेवढा ॲटॉमिक नंबर असेल तेवढेच काय असतात प्रोटॉन्स आणि इलेक्ट्रॉन्स. त्या ॲटॉमिक नंबरलाच आपण प्रोटॉन आणि इलेक्ट्रॉन म्हणतो. मग ते आता प्रोटॉन किती असतील त्याच्यामध्ये 6, इलेक्ट्रॉन पण किती असतील 6. फक्त मी कार्बनचं सांगते कारण आपल्याला ऑर्गॅनिक केमिस्ट्रीबद्दल मी सांगते. मग कार्बनमध्ये ॲटॉमिक नंबर 6 असणार आहे. ॲटॉमिक नंबर 6 असल्यामुळे जेवढा ॲटॉमिक नंबर असेल तुमचा, म्हणजे काय असतं आपण कशानं डिनोट करतो ॲटॉमिक नंबर झेडनं. जो ॲटॉमिक नंबर असेल तोच काय असणार आहे तुमचा तो नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स असतील. म्हणजे जेवढा ॲटॉमिक नंबर असेल तेवढेच काय असतात त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉन्स असतात. म्हणजे इलेक्ट्रॉन्स किती असतील 6. तेच तुम्हाला अरेंज करायचे आहेत. मग अरेंज करताना आपण पहिल्या कक्षेत किती इलेक्ट्रॉन लिहितो तर 2 असतात. म्हणजे पहिल्या कक्षेत 2 इलेक्ट्रॉन गेले, टोटल आहेत आपल्याकडे 6. राहिले किती इलेक्ट्रॉन 4 इलेक्ट्रॉन राहिले. मग ते 4 इलेक्ट्रॉन राहतात. मग ते 4 इलेक्ट्रॉन दुसऱ्याशी काय करतात, एकतर आपल्याला माहिती आहे जेव्हा आपण संयुजा म्हणतो किंवा त्याची व्हॅलन्सी म्हणतो तर काय असतं ते व्हॅलन्सी, एखादा ॲटम इलेक्ट्रॉन घेतो किंवा देतो. द कपॅसिटी ऑफ ॲटम टू डोनेट ऑर ॲक्सेप्ट इलेक्ट्रॉन. ती जी कपॅसिटी असते ॲटमची इलेक्ट्रॉन डोनेट करण्याची किंवा इलेक्ट्रॉन घेण्याची किंवा देण्याची, त्याला आपण संयुजा किंवा व्हॅलन्सी म्हटलं जातं. मग आता कार्बनमध्ये जेव्हा तुमचे त्यांनी हे कोण करतात तर व्हॅलन्स शेलमधले इलेक्ट्रॉन, जे शेवटच्या कक्षेतले जे इलेक्ट्रॉन असतात तेच व्हॅलन्सी दाखवतात. मग आता शेवटच्या कक्षेत तुमचे इलेक्ट्रॉन किती राहिले किंवा शेवटच्या ऑर्बिटमध्ये इलेक्ट्रॉन किती आहेत, लास्ट त्याला व्हॅलन्स शेल म्हणतात. त्याच्यातले ऑर्बिट किती आहेत, त्याच्यात इलेक्ट्रॉन किती राहिले, 4 इलेक्ट्रॉन राहिले. मग हे 4 इलेक्ट्रॉन किंवा ह्याचे कार्बन एकच असं आहे की त्याच्यामध्ये 4 फक्त इलेक्ट्रॉन राहतात. मग ते 4 दुसऱ्याशी बॉन्ड तयार करताना किती बॉन्ड तयार करेल, 4 बॉन्ड तयार करतो. मग ते 4 बॉन्डमुळे त्याची व्हॅलन्सी मग सॅटिस्फाईड होते किंवा त्याला 4 हायड्रोजन ॲड झाले तर तिची व्हॅलन्सी सॅटिस्फाईड होते किंवा तो ॲटम स्टेबल राहतो. असा हा जो सगळा स्टडी असेल तो आपण ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये करणार आहे. मग ऑर्गॅनिक केमिस्ट्रीचे जे चॅप्टर असतील त्याच्यामध्ये भरपूर रिॲक्शन्स असतात. तर ह्याचा जर स्टडी करायचा असेल ऑर्गॅनिक केमिस्ट्रीचा, तुमचे फिजिकल, इनऑर्गॅनिक किंवा ॲनालिटिकल जे असतील ते बऱ्यापैकी लक्षात राहतात. पण ऑर्गॅनिकचं कसं होतं, होलाटाईल केमिस्ट्री. तर होलाटाईल म्हणजे काय असतं तर लगेच इव्हॅपरेट होतं किंवा ते तुम्ही किती जरी त्याचा अभ्यास केला तर ते उडून जातं. जसं फिजिक्समध्ये, बायोलॉजीमध्ये तुम्ही फिजिक्समध्ये डेरिव्हेशन्स लक्षात ठेवू शकता, ते करू शकता. फिजिक्समध्ये तुम्ही डेरिव्हेशनचा स्टडी करता. बायोलॉजीमध्ये काय असतात तुमचे जे डायग्राम्स असतील, डायग्राम्सचं इम्पॉर्टंट असतं. तुम्हाला डायग्राम जर आल्या तर ते तुम्ही त्याचे आन्सर लिहू शकता. तसं मॅथ्समध्ये काय असतं फॉर्म्युले असतात. तसेच केमिस्ट्रीमध्ये पण असे फॉर्म्युले असतात. जसं ते फॉर्म्युले वाईज तुम्हाला लक्षात ठेवावं लागतं. एखादी रिॲक्शन तुम्हाला लिहिता आली तर त्याच्यात फक्त चेंज करून पुढची रिॲक्शन कशी लिहायची हे तुम्हाला जमलं पाहिजे. रिॲक्शन बॅलन्सिंग, तर जेवढे रिॲक्टंट साईडला, तर रिॲक्टंटचं कन्व्हर्शन प्रोडक्टमध्ये होतं. जेवढे रिॲक्टंट साईडला मॉलिक्यूल असतील तेवढेच कशाला पाहिजेत प्रोडक्ट साईडला. हेही आपण आता पुढं तुम्हाला समजत जाणार आहे कसं रिॲक्शन बॅलन्स करायचं वगैरे आहे याच्यामध्ये. हा जो सगळा स्टडी असेल तो ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये. तर राहिली एक केमिस्ट्रीची एक ब्रांच ॲनालिटिकल केमिस्ट्री. तर या ॲनालिटिकल केमिस्ट्रीमध्ये कशाचा स्टडी केलं जातं तर इन्स्ट्रुमेंटेशन. जे इन्स्ट्रुमेंट असतात, आता समजा साधं फिल्ट्रेशन म्हणजे आपण एखादा फिल्टर करत असेल, तसं गाळत असेल, चहा गाळतो आपण, माहिती आहे आपल्याला कशानं गाळतो, गाळणीने चहा गाळतो. ते पण काय फिल्ट्रेशन आहे. त्याच्यातली पावडर आपण बाजूला करतो आणि ते लिक्विड फक्त काढतो. तेच काय होतं तिथं फिल्ट्रेशन प्रोसेस होते. त्याच्यासाठी जे इन्स्ट्रुमेंट लागतात, आपण गाळणी कन्सिडर करूया, ते गाळणी इन्स्ट्रुमेंट लागतं. ह्याच्यामध्ये काय वापरतात तर लॅबमध्ये ते फिल्टर करण्यासाठी फनेल, जे नरसाळ म्हणतो आपण फनेल, ते वापरलं जातं. ह्या ज्या प्रोसेस आहेत, छोट्या प्रोसेस असतील, सगळ्या मोठ्या ज्या प्रोसेस किंवा छोट्या ज्या प्रोसेस असतील त्याच्यामध्ये जे येतं इन्स्ट्रुमेंटेशन, जिथं इन्स्ट्रुमेंटचा वापर करून जे सेपरेट केलं जातं किंवा सगळ्या लॅबमधल्या टेस्ट करण्यासाठी इन्स्ट्रुमेंट वापरले जातात, ते सगळं इन्स्ट्रुमेंटेशन ज्याच्यात येतं ते ॲनालिटिकल केमिस्ट्रीमध्ये येतं. मग आता ह्या प्रत्येक ज्या ब्रांचेस सांगितल्या मी तुम्हाला, फिजिकल केमिस्ट्री, इनऑर्गॅनिक केमिस्ट्री, ऑर्गॅनिक केमिस्ट्री आणि ॲनालिटिकल केमिस्ट्री, ह्याच्या सगळ्याचे चॅप्टर आहेत. तुम्हाला प्रत्येकाचे 1-2 असे चॅप्टर आहेत. आता आपला सिलेबस बघूया आपण. खरं तर केमिस्ट्रीचं कसं होतं, जरा वास्ट आहे, सिलेबस खूप आहे. त्यामुळं 2 वर्षात तुम्हाला जे शिकायचं आहे केमिस्ट्रीमधलं, जे स्टार्टिंगपासून जर तुम्ही ते लक्षात देऊन करत गेला तर ते त्याच्यासारखं सोपं काही नाही आहे. पण एकदा का तुम्हाला ते अवघड वाटत गेलं तर ते खूप अवघड वाटतं केमिस्ट्री म्हणजे. तर माझ्या बाबतीतलाच किस्सा सांगायचा झाला तर मी जेव्हा 11th ॲडमिशन घेतलं होतं, तुम्हाला माहिती आहे किती ग्रुप असतात आपले, 2 ग्रुप असतात, एक PCB, PCM किंवा PCMB, 4 ग्रुप असतात. जर बायो तुम्ही ठेवला मेन सब्जेक्ट, तुम्हाला मॅथ्स नको असेल तर ऑप्शन काय असतो जॉग्राफी, किंवा जर बायो नको असेल फक्त मॅथ्स हवा असेल तरी पण जॉग्राफी तुम्हाला ऑप्शन असतो. पण त्यावेळी मला काय वाटलं होतं की केमिस्ट्रीला ऑप्शन हवा होता, कारण मला पण केमिस्ट्री स्टार्टिंगला खूप अवघड वाटत होतं. पण नंतर त्याच्यामध्ये इंटरेस्ट येत गेला आणि मी ते केलं. पण मला वाटत नव्हतं की मी केमिस्ट्रीमध्ये MSc करेन. पण जर तुम्हाला ते
परफेक्ट आत्तापासून तुम्हाला ते समजत गेला कन्सेप्ट. फक्त कन्सेप्ट समजून घ्या, त्याच्यामध्ये नक्की काय आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे. एक रिॲक्शन तुम्हाला लिहिता आली की त्याच्यावरून तुम्ही 100 रिॲक्शन लिहू शकता. त्या एका रिॲक्शनवरून, फक्त त्या जनरल फॉर्म्युलावरून. एक जनरल फॉर्म्युला तुम्हाला लिहिता आला की पुढचं सगळं लिहिता येतं. त्यामुळं जे फर्स्ट लेक्चरपासून जे होतं आहे ते परफेक्ट सगळं करत चला. परत रिवाईज करून व्हिडिओ बघत चला, लेक्चर बघत चला. जे काय तुम्हाला डाऊट्स असतील ते लिहून घ्या किंवा विचारत चला. आणि जे काय वाटते किंवा जे काय असतील तुमच्या स्वतःच्या रफ नोट्स तयार करा, नोटबुक लिहा, नोटबुकमध्ये लिहून घ्या. आता आपण आज एक फक्त इंट्रोडक्शन होतं, तरी पण आज फक्त मी तुम्हाला सिलेबस सांगते काय आपल्याला कोणते कोणते चॅप्टर आहेत आणि त्या चॅप्टरमध्ये काय स्टडी आहे ते. फक्त आज आपण इंडेक्स बघूया किंवा सिलेबस काय आहे आपला तो स्टडी करूया. तुमचं 11चं केमिस्ट्रीच्या बुकचं फ्रंट पेज आहे, म्हणजे जे तुमचं बुक आहे 11चं केमिस्ट्रीचं. आता काही जणांनी बुक घेतले असतील, काही जणांकडे नसतील. आता हे जे तुमचं बुक आहे केमिस्ट्रीचं त्याचं हे फ्रंट पेज आहे. तर ह्याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की ह्याच्यामध्ये नक्की काय आहे केमिस्ट्री म्हणजे. मग बघा आता हे जे इलेमेंट्स दिले तिथं काय ते पिरियडिक टेबलमधले इलेमेंट्स दिलेत, हेलियम वगैरे ते इलेमेंट्स आहेत. हे सगळे इलेमेंट्स कशाचे आहेत तर पी ब्लॉकचे आहेत. कशाचे आहेत पी ब्लॉकचे आहेत, एकदम राईट साईडचे आहेत बघा. एकदम पिरियडिक टेबलचे एकदम राईट साईडचे इलेमेंट्स आहेत. ते हेलियम, ऑर्गॉन, निऑन वगैरे ते सगळे इलेमेंट्स आहेत, पी ब्लॉकमधले इलेमेंट्स दिलेत. त्याच्यानंतर इथं तुम्हाला स्ट्रक्चर वगैरे दाखवलेत. ते ग्राफाईट वगैरे कार्बनचे ॲलोट्रॉप्स आहेत, त्याचं ते स्ट्रक्चर्स आहेत. खाली तुम्हाला बेन्झिन रिंगसारखं स्ट्रक्चर दिसते का. बेन्झिन रिंग काय असतं, बेन्झिन रिंग माहीत असेल सगळ्यांना. C6H6 हा बेन्झिन मॉलिक्यूल असतो. ते आपण सांगणार आहे मी तुम्हाला पुढं. हे फक्त तुमचं काय फ्रंट पेज आहे आपल्या केमिस्ट्रीच्या बुकचं. हे फ्रंट पेज आहे. असं आपलं केमिस्ट्रीचं बुक आहे. एकदम कलरफुल बुक आहे. बुक खूप मस्त आहे. जर तुम्ही बघितलं तर सगळं आतमध्ये कलरफुल डायग्राम्स वगैरे खूप छान छान आहे त्याच्यामध्ये. आता आपण याची इंडेक्स बघूया. केमिस्ट्रीच्या बुकमध्ये आता तुम्हाला टोटल सिलेबसला 16 चॅप्टर आहेत. 16 चॅप्टर आहेत तुम्हाला स्टडी करायचे आहेत 11th ला. मग त्याच्यामध्ये आता फर्स्ट चॅप्टर आहे बघा, सम बेसिक कन्सेप्ट्स ऑफ केमिस्ट्री. तर केमिस्ट्रीमध्ये ज्या बेसिक कन्सेप्ट लागतात म्हणजे मोल म्हणजे काय, मॉलिक्युल्स म्हणजे काय, ॲटम्स, त्याचा मॉलिक्युलर फॉर्म्युला कसा कॅल्क्युलेट करायचा, मॉलिक्युलर मास कसं काढायचं, किंवा ते तुम्ही जनरल स्ट्रक्चर कसं लिहिणार, मॉलिक्युलर फॉर्म्युलावरून त्याचं स्ट्रक्चर कसं लिहायचं. हा जो सगळा बेसिक जो स्टडी आहे हे बऱ्यापैकी अगोदर पण झालेलं आहे तुम्हाला 10वीपर्यंत. तेच आहे जो बेसिक स्टडी याच्यामध्ये तो ह्या चॅप्टरमध्ये आपण स्टडी करणार आहे. सम बेसिक कन्सेप्ट्स ऑफ केमिस्ट्री म्हणजे मोल काय असतील, मॉलिक्युल्स काय असतात, त्याचं वेट, ग्रॅममधलं वेट किती असतं ते, किंवा त्याच्यामध्ये तुम्ही एखादं सॉल्युशन प्रिपेअर करायचं असेल तर ते सॉल्युशन कसं प्रिपेअर केलं जातात, कॉन्सन्ट्रेशन कसं ठरवलं जातं, मोलॅरिटी म्हणजे काय, नॉर्मॅलिटी म्हणजे काय, ह्याच्या सगळ्या डेफिनेशन्स आहेत त्या सगळ्या ह्या चॅप्टरमध्ये आहेत सम बेसिक कन्सेप्ट्स ऑफ केमिस्ट्रीमध्ये. त्यानंतरचं बघा इंट्रोडक्शन टू ॲनालिटिकल केमिस्ट्री. आता मी तुम्हाला सांगितलं होतं टाईप, आपल्या पहिल्याच ह्याच्यामध्ये मी सांगितलं तुम्हाला केमिस्ट्रीच्या ब्रांचेस, फिजिकल, इनऑर्गॅनिक, ऑर्गॅनिक आणि ॲनालिटिकल केमिस्ट्री ह्या ज्या ब्रांचेस आहेत. मग आता ह्या ॲनालिटिकल केमिस्ट्रीमध्ये काय आहेत, इंट्रोडक्शन टू ॲनालिटिकल केमिस्ट्रीमध्ये जे ॲनालिटिकल इन्स्ट्रुमेंट्स आहेत त्याचं फक्त इंट्रोडक्शन तुम्हाला होईल. जे आता म्हणजे फिल्ट्रेशनसाठी जे इन्स्ट्रुमेंट लागतात किंवा डिस्टिलेशनसाठी. तर डिस्टिलेशन म्हणजे काय असतं, जेव्हा तुम्ही लिक्विडचं व्हेपरमध्ये कन्वर्ट करता तेव्हा ते काय होतं, व्हेपराईज होतं. पण तेच व्हेपर परत कंडेन्सर यूज करून काय केलं जातं, कूल केलं जातं. आणि ते कूल केल्यानंतर परत तुम्हाला आहे असं लिक्विड मिळतं. ते त्या ज्या प्रोसेस असतील त्या सगळ्या ह्या ॲनालिटिकल केमिस्ट्रीमध्ये आपण स्टडी करणार आहे. इंट्रोडक्शन टू ॲनालिटिकल केमिस्ट्री. त्याच्यानंतर बेसिक ॲनालिटिकल टेक्निक्स, त्या परत ज्या कोणत्या टेक्निक आहेत तेच ज्या बेसिक ॲनालिटिकल टेक्निक असतील. डिस्टिलेशन कसं करायचं, फिल्ट्रेशन कसं करायचं, 1-2 मॉलिक्यूल तुम्हाला दिले असतील ते सेपरेट कसे करायचे, त्या ज्या टेक्निक्स आहेत त्या सगळ्या त्याच्यामध्ये बेसिक ॲनालिटिकल टेक्निक्स. त्यानंतर स्ट्रक्चर ऑफ ॲटम, त्या ॲटमचं स्ट्रक्चर बऱ्यापैकी मला वाटतं सगळ्यांना माहिती आहे. ॲटमचं स्ट्रक्चर, ॲटमचे काय असतात, ॲटमचे जो न्यूक्लियस असतो किंवा केंद्रक त्याच्यामध्ये काय असतं, प्रोटॉन आणि न्यूट्रॉन. ॲटमचा जो केंद्रक आतमध्ये किंवा त्याचं जे न्यूक्लियस असतं त्याच्यामध्ये प्रोटॉन्स आणि न्यूट्रॉन्स असतात. आणि त्याच्या बाहेरून न्यूक्लियसच्या बाहेर किंवा त्या केंद्रकाच्या बाहेर ज्या कक्षा असतात त्या कक्षामध्ये काय असतात, इलेक्ट्रॉन सर्क्युलर मोशनमध्ये फिरत असतात. त्या इलेक्ट्रॉन्स त्याच्या भोवती फिरत असतात. मग हे जे स्ट्रक्चर ऑफ ॲटममध्ये तेच आपण स्टडी करणार आहे. आतमध्ये प्रोटॉन्स किती असतील, न्यूट्रॉन्स किती असतात, त्यानंतर इलेक्ट्रॉन्स कसे असतात, त्याचा ॲटॉमिक नंबर कसा काढला जातो, मास नंबर किंवा ॲटॉमिक मास नंबर, हे सगळं त्याच्यामध्ये आपण स्टडी करणार आहे. आयसोटोप्स असतील, आयसोबार काय म्हणतात, त्या सगळ्या डेफिनेशन्स वगैरे त्या स्ट्रक्चर ऑफ ॲटममध्ये. त्यानंतरचं नेक्स्ट चॅप्टर आहे बघा 5th केमिकल बॉन्डिंग. आता ह्याच्यामध्ये केमिकल बॉन्डिंगमध्ये जे स्टडी आहे म्हणजे तुमचा आता एखादा बॉन्ड तयार होतो. केमिकल बॉन्ड तुम्हाला माहीत असतील, कोव्हॅलंट बॉन्ड.
जे इलेक्ट्रॉनच्या शेअरिंगनं होतो. जे दोन मॉलिक्युल्स एकत्र आले त्यांच्यातले इलेक्ट्रॉन जर शेअर झाला तर बॉन्ड तयार होतो. नेहमी लक्षात ठेवायचं, एक बॉन्ड म्हणजे काय असतं तर 2 इलेक्ट्रॉन्स असतात. जेव्हा 2 इलेक्ट्रॉन एकत्र येतात तेव्हा ते काय करतात, बॉन्ड तयार करतात. मग एक केमिकल बॉन्डिंगमध्ये पण काय, तुमचे इलेक्ट्रॉन कसे तयार होतात, म्हणजे कोव्हॅलंट बॉन्ड कसा तयार होतो, कोऑर्डिनेट बॉन्ड कसा तयार होतो, मॉलिक्युलर बॉन्ड, असे हे जे सगळे बॉन्ड आहेत. मेटॅलिक बॉन्ड, जो मेटलमध्ये बॉन्ड तयार होतो त्याला म्हणतात मेटॅलिक बॉन्ड. मेटल म्हणजे धातूंमध्ये जो बॉन्ड तयार होतो त्याला मेटॅलिक बॉन्ड म्हणतात. हे जे सगळे बॉन्डचं स्टडी आहे तो कशामध्ये आपण स्टडी करणार आहे तर केमिकल बॉन्डिंगमध्ये, ह्या केमिकल बॉन्डिंग चॅप्टरमध्ये. किंवा हायब्रिडायझेशन कन्सेप्ट, जे sp2 sp3 हायब्रिडायझेशन जे आहे. आता तुम्हाला ओव्हरऑल मी सांगताना काही समजणार नाही, पण जेव्हा आपण ॲक्च्युअल चॅप्टर स्टार्ट करू तेव्हा तुमच्या लक्षात येईल त्या चॅप्टरमध्ये आपण काय स्टडी केलं आणि काय करणार आहोत. मग आता केमिकल बॉन्डिंगमध्ये तेच जे केमिकल बॉन्ड कसे फॉर्म होतात किंवा ते कसं केलं जातं, त्याचे जे स्ट्रक्चर्स आहेत ते स्ट्रक्चर, लेविसचे स्ट्रक्चर्स आहेत ते स्ट्रक्चर कसे काढायचे त्याचा आपण सगळा स्टडी करणार आहोत केमिकल बॉन्डिंगमध्ये. त्यानंतरचं 6th आहे रेडॉक्स रिॲक्शन. मला वाटतं 10वीत जरा बऱ्यापैकी झालं असेल तुम्हाला. ऑक्सिडेशन रिॲक्शन, रिडक्शन रिॲक्शन. ऑक्सिडेशनमध्ये काय होतं तर जेव्हा तुम्ही ऑक्सिजन ॲड करता, ज्या रिॲक्शनमध्ये ऑक्सिजन ॲड केला जातो आणि हायड्रोजन रिमूव्ह केला जातो, ऑक्सिजन ॲड केला जातो आणि हायड्रोजन रिमूव्ह केला जातो, त्याला आपण त्या रिॲक्शनला काय म्हणतो तर ऑक्सिडेशन रिॲक्शन म्हणतो. आणि ज्याच्यामध्ये याच्या रिव्हर्स आहे, ज्या रिॲक्शनमध्ये हायड्रोजन रिमूव्ह केला जातो आणि ऑक्सिजन तेच सांगितलं मी, हायड्रोजन रिमूव्ह केला जातो आणि ऑक्सिजन ॲड केला जातो, म्हणजे काय होणार ऑक्सिडेशन. आणि हायड्रोजन ॲड केला जातो आणि ऑक्सिजन रिमूव्ह केला जातो, तिथं काय म्हणतो आपण त्याला रिडक्शन. ह्या 2 रिॲक्शन आहेत, ऑक्सिडेशन आणि रिडक्शन. आणि ज्या प्रोसेसमध्ये ह्या दोन्ही रिॲक्शन होतात, जिथं ऑक्सिडेशन पण होतं आणि रिडक्शन होतं ॲट अ टाईम, म्हणजे एकाच वेळी तुमचं ऑक्सिडेशन पण होणार आहे आणि रिडक्शन पण होणार आहे. एकाच रिॲक्शनमध्ये ॲट अ टाईम किंवा सायमल्टेनियसली जिथं ऑक्सिडेशन आणि रिडक्शन होतं त्या रिॲक्शनला आपण रेडॉक्स रिॲक्शन म्हणतो. त्याचा स्टडी याच्यामध्ये रेडॉक्स रिॲक्शनचा, जिथं तुम्ही ऑक्सिजन काय होणार आहे ॲड होणार आहे, हायड्रोजन रिमूव्ह होणार आहे, तिथं काय होईल तुमचं ऑक्सिडेशन होईल. आणि जिथं हायड्रोजन ॲड होईल आणि ऑक्सिजन रिमूव्ह होईल तिथं काय होणार, रिडक्शन होणार आहे. ह्या दोन्ही रिॲक्शन एकाच ठिकाणी होतात, एकाच रिॲक्शनमध्ये दोन्ही रिॲक्शन होतात, त्यांना म्हणतात रेडॉक्स रिॲक्शन. सायमल्टेनियसली होतं, त्याचं स्टडी ह्या रेडॉक्स रिॲक्शन चॅप्टरमध्ये आपण करणार आहे. तिथं ऑक्सिडेशन स्टेट कसं काढायचं, रिॲक्शन कशी, रेडॉक्स रिॲक्शन कशी बॅलन्स करायची हेही सांगणार आहे, तेही त्या चॅप्टरमध्ये आपण स्टडी करणार आहोत. त्यानंतरचं आहे बघा नेक्स्ट मॉडर्न पिरियॉडिक टेबल. आता पिरियॉडिक टेबल बऱ्यापैकी माहिती आहे त्यांना. सगळ्यात पहिल्यांदा पिरियॉडिक टेबल जो तयार केला तो कोणी केला होता, मेंडेलिव्हने तयार केला होता. पण तो कशा थ्रू केला होता त्यानं तर ॲटॉमिक मास नंबरवर त्यानं तो पिरियॉडिक टेबल जी आवर्त सारणी आहे ती त्याच्यातल्या अणुवस्तुमानांकावरून किंवा ॲटॉमिक मास नंबरवरून तयार केली होती. पण नंतर जेव्हा कळलं की अणूमध्ये किंवा ॲटममध्ये मेन जो घटक असतो तो काय असतो तर त्या अणुक्रमांक, म्हणजे त्याचा ॲटॉमिक नंबर हा मेन घटक असतो. अणुक्रमांक किंवा ॲटॉमिक नंबर हा मेन घटक असतो. म्हणून परत हा शोध लागल्यानंतर, अणुक्रमांकाचा शोध लागल्यानंतर परत हेनरी मोसले ह्या सायंटिस्टनं जी आपली आधुनिक आवर्त सारणी मॉडर्न पिरियॉडिक टेबल हा तयार केला आहे. मग त्याच्यामध्ये S-P-D-F हे ब्लॉक केले. 4 वरती ब्लॉक आहेत, खाली तुमचा F ब्लॉक आहे, आवर्त सारणीच्या खाली शेवटी किंवा पिरियॉडिक टेबलच्या लास्टला तुमचा F ब्लॉक आहे. तो सगळा आपण ते सगळे ब्लॉक, त्याचे प्रॉपर्टीज, प्रत्येक ब्लॉकच्या तुमची त्याच्यामध्ये रेडियस वाढत जाते का कमी होते, न्यूक्लिअर चार्ज वाढत जातो का कमी होतो, प्रत्येक डाऊन द ग्रुप म्हणजे वरून खाली येताना काय चेंज होतो, पुन्हा इकडे अक्रॉस द पिरियड जेव्हा जे तुमचे रोज असतात हॉरिझॉन्टल रोज, पिरियडमध्ये काय चेंज होतं, तुमचा ॲटमचा साईज वाढतो का कमी होतो, हे सगळं जे काय स्टडी आहे तो सगळा स्टडी त्या पिरियॉडिक टेबलमध्ये, मॉडर्न पिरियॉडिक टेबलमध्ये आपण स्टडी करणार आहे. त्यानंतरचं आहे बघा चॅप्टर 8 इलेमेंट्स ऑफ ग्रुप फर्स्ट अँड सेकंड. आता इलेमेंट ऑफ ग्रुप फर्स्ट अँड सेकंड म्हणजे पहिला जो तुमचा पिरियॉडिक टेबल आहे त्याच्यातला ग्रुप फर्स्ट आणि सेकंड. ग्रुप म्हणजे उभे जे कॉलम्स आहेत ते, त्या कॉलममधला तुमचा तो पहिला ग्रुप आणि सेकंड ग्रुपचा स्टडी करणार आहे. मग त्याच्यामध्ये फक्त S ब्लॉक येतो, S ब्लॉकचा स्टडी. मग त्याच्यामध्ये अल्कली आणि अल्कलाईन अर्थ मेटल हे 2 आहेत, त्याचा स्टडी त्याच्यामध्ये येईल. इलेमेंट्स ऑफ ग्रुप फर्स्ट आणि सेकंडमध्ये S ब्लॉकचे इलेमेंट्स आहेत. त्यानंतरचं आहे बघा इलेमेंट्स ऑफ ग्रुप 13, 14 आणि 15. एलिमेंट्स ऑफ ग्रुप 13, 14 आणि 15 हे सगळे ग्रुप्स आहेत ते कशाचे आहेत, P ब्लॉकमधले. 13, 14 आणि 15 हे जे इलेमेंट्स आहेत ते P ब्लॉकचे आहेत. आणि राहिलेले जे आता 15 नंतरचे पुढचे आहेत ते आपण 12thला आहेत. ते पुढचे जे सिलेबस तो 12thचा सिलेबस आहे. मग आता आपण फक्त स्टडी करणार आहे 13, 14 आणि 15. राहिले किती, 18पर्यंत असतो P ब्लॉक. 16, 17 आणि 18 राहिलेले 3 नेक्स्ट इयरला. ह्या इयरला फक्त आपण 3 स्टडी करणार आहे. इथेही तसंच त्यामध्ये जेवढे इलेमेंट्स आहेत त्याच्या केमिकल रिॲक्शन्स, त्याच्या युजेस किंवा त्याच्या प्रॉपर्टीज एवढं ह्याच्यामध्ये आपण स्टडी करणार. त्यानंतरचं आहे स्टेट्स ऑफ मॅटर.
आता स्टेट्स ऑफ मॅटर बऱ्यापैकी मला वाटतं सगळ्यांना माहीत असतील. स्टेट्स ऑफ मॅटर कोणत्या कोणत्या असतात? एक तर मेनली 3 माहिती आहेत तुम्हाला स्टेट्स ऑफ मॅटर. कुठला? सॉलिड, लिक्विड आणि गॅस. पदार्थांच्या अवस्था. स्टेट्स ऑफ मॅटर म्हणजे काय? पदार्थांच्या अवस्था. कोणत्या कोणत्या? सॉलिड, लिक्विड आणि गॅस. स्थायू, द्रव, वायू. एकमेकांमध्ये काय असतात? कन्व्हर्ट असतात. जेव्हा आईस कशामध्ये? सॉलिडमध्ये स्थायू रूपात असतो. त्याला तुम्ही टेम्परेचर दिलं, त्याला मेल्ट केलं तर ते काय होतं? लिक्विड होतं. ते मेल्ट झाल्यानंतर काय होतं? तुमचं लिक्विड होतं म्हणजे तुम्हाला वॉटर दिसतं, लिक्विड दिसतं. ते काय होणार आहे? तुमचं द्रव रूपात जातं. त्यानंतर परत अजून त्याला टेम्परेचर दिलं तर त्याची काय होते? वाफ होते. त्याला काय म्हणतो आपण? वेपर कंडिशनला जातं. ते काय त्याला म्हणतात? तर तुमचं गॅसेस स्टेटमध्ये त्याचं वाफ येते किंवा गॅस तयार होतो. ह्या तुमच्या स्टेट्स ऑफ मॅटर टोटल 3 आहेत. त्या सगळ्या स्टेट्स ऑफ मॅटरचा आपण त्याच्यामध्ये स्टडी करणार आहोत. सॉलिड, लिक्विड आणि गॅसेस. स्थायू, द्रव आणि वायू. ह्या स्टेट्स ह्याच्यामध्ये 10th चॅप्टरमध्ये. त्यानंतरचा नेक्स्ट आहे बघा 11th ॲडसॉर्प्शन आणि कोलाइड्स. तर हे मला वाटतं नवीन असेल ॲडसॉर्प्शन. तर एखादा मॉलिक्यूल असेल त्याच्यावर सरफेस असेल, एखादं मॉलिक्यूलचा जर सरफेस असेल त्या सरफेसवर दुसरे मॉलिक्यूल येऊन काय होतात? अटॅच होतात. समजा आता ब्लॅकबोर्डवर खडून लिहित असेल तर खडू काय होतो? त्याच्यावर येऊन अटॅच होऊन आपण ते त्याच्यावर टेकवतो आणि परत लिहायला चालू होतो. मग तिथं काय होतं? तो अटॅच होतो. तो अटॅच झाल्यानंतर आपण त्याच्यावर तो येऊन तिथं राहतो. तो थोड्या वेळासाठी तिथं थांबतो म्हणून त्याला काय म्हणतात? तर ॲडसॉर्ब होतो, तिथं थांबतो. त्या फिनॉमिनॉनला म्हणतात ॲडसॉर्प्शन. आणि कोलाइड्समध्ये काय होतं? तर त्याचं कोलिजन सॉल्युशन तयार होतं. ते आपण ते चॅप्टर शिकवताना मी तुम्हाला सांगेनच ते ॲडसॉर्प्शन किंवा कोलाइड्स म्हणजे काय, ॲब्सॉर्प्शन म्हणजे काय, हे सगळे फिनॉमिनॉन आपण त्यावेळी बघू ॲडसॉर्प्शन अँड कोलाइड्समध्ये. त्यानंतरचा 12th आहे केमिकल इक्विलिब्रियम. तर केमिकल इक्विलिब्रियममध्ये काय आहे? तर तुमची जेव्हा रिॲक्शन होते, रिॲक्टंटचं कन्व्हर्शन प्रोडक्टमध्ये होतं, तेव्हा काही रिॲक्शन असे आहेत की ते जे प्रोडक्ट मिळाल्यानंतर एवढं त्याच्यामध्ये हे होतं की प्रोडक्टचं परत बॅक रिव्हर्स कन्व्हर्शन कशामध्ये होतं? रिॲक्टंटमध्ये होतं. म्हणजे जे तुमची जे रिॲक्शनमध्ये जे तुम्ही रिॲक्टंट यूज केलेत, रिॲक्टंटपासून तुम्हाला प्रोडक्ट मिळालं, रिॲक्शन झाली, प्रोडक्ट मिळालं, परत काय होतं? त्या प्रोडक्टचं परत बॅक काय मिळतं तुम्हाला? रिॲक्टंट मिळतं. मग हे काय होतं? रिव्हर्सिबल रिॲक्शन होते. मग ह्याच्यामध्ये काय 2 टाईपच्या रिॲक्शन होतात, एक फॉरवर्ड रिॲक्शन आणि दुसरी बॅकवर्ड रिॲक्शन. मग त्या रिॲक्शनना काय म्हणतात? तर दोन्ही ते तुमच्या रेट्स असतात, रेट ऑफ फॉरवर्ड रिॲक्शन आणि बॅकवर्ड रिॲक्शन. ते काय होतात? एकमेकांना इक्विलिब्रियम असतात. म्हणजे जेवढी फॉरवर्ड, काही वेळी फॉरवर्ड रिॲक्शनचा रेट जास्त असतो, म्हणजे तुमचं रिॲक्टंटचं प्रोडक्टमध्ये कन्व्हर्शन होण्याचा रेट म्हणजे तुमचा जो वेग आहे किंवा स्लो फास्ट जे असतो तो रेट काय होतो? जास्त असतो, जास्त फास्ट होऊ शकते. किंवा जे प्रोडक्टचं कन्व्हर्शन रिॲक्टंटमध्ये जे बॅक होणार आहे त्याचं काय होऊ शकतं? स्लो होऊ शकतं. त्यामुळे ते दोन एकमेकांना काय असतात? इक्विलिब्रियम असतात. म्हणून तो जो स्टडी आहे केमिकल इक्विलिब्रियम, ते रिव्हर्सिबल रिॲक्शनचा फक्त तो आपण त्या केमिकल इक्विलिब्रियम चॅप्टरमध्ये स्टडी करणार आहोत. त्यानंतरचा नेक्स्ट आहे न्यूक्लिअर केमिस्ट्री आणि रेडिओ ॲक्टिव्हिटी. हा एक इम्पॉर्टंट चॅप्टर आहे. बऱ्यापैकी आता भरपूर ठिकाणी न्यूक्लिअर रेडिओ ॲक्टिव्ह सबस्टन्स वापरतात किंवा न्यूक्लिअर केमिस्ट्री. तर याचा यूज कुठं होतो? तर जे तुमचे रेडिएटर्स वगैरे असतील, न्यूक्लिअर रेडिएटर, जे एनर्जी प्रोड्यूस करण्यासाठी जे ॲटमचे न्यूक्लियस असतात, त्या ॲटम तुम्हाला माहिती आहे, ॲटममध्ये आतमध्ये काय असतो? न्यूक्लियसमध्ये काय असतात? प्रोटॉन्स आणि न्यूट्रॉन्स. त्या न्यूट्रॉन्सचा आणि फक्त त्यातल्या न्यूट्रॉनचा यूज करून न्यूक्लिअर एनर्जी तयार केली जाते. त्याच्यामध्ये जे तुमचे न्यूट्रॉन्स आहेत त्या न्यूट्रॉनचा यूज करून न्यूक्लिअर एनर्जी केली जाते. जी तुमची नॉर्मल एनर्जी असते त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं ते स्फोटक किंवा जे ॲटॉम बॉम्ब वगैरे तयार करतात बघा, त्या बॉम्बमध्ये पण ही न्यूक्लिअर एनर्जी वापरलेली असते. ते एकदम स्फोटक आणि हार्मफुल असतं. ती जास्त एनर्जी मिळवण्यासाठी त्या न्यूक्लिअर एनर्जीचा वापर केला जातो. काही ठिकाणी आपल्याला आपल्या उपयोगासाठी आपल्याला गरज म्हणून पण जिथं जास्त एनर्जी लागते तिथं पण ह्या न्यूक्लिअर एनर्जीचा यूज केला जातो. पण जे अणुबॉम्ब वगैरे तयार केले जातात त्याच्यामध्ये ही न्यूक्लिअर एनर्जी तयार करतात. 2 जे ॲटमचे न्यूक्लियस असतात त्या न्यूक्लियसपासून ती एनर्जी तयार केली जाते. आणि रेडिओ ॲक्टिव्हिटी, तर शब्द बऱ्यापैकी सगळ्यांनी ऐकला असेल. रेडिओ ॲक्टिव्हिटी म्हणजे जे रेडिओ ॲक्टिव्ह सबस्टन्स असतात त्याच्या जर कॉन्टॅक्टमध्ये आला तुम्ही, रेडिओ ॲक्टिव्ह जे सबस्टन्स असतील तर त्याच्यामुळे काय होतं? डेथ होऊ शकते. ते हार्मफुल असतात, आपल्या शरीरावर इफेक्ट करत असतात, हार्मफुल असतात. त्याचा पण आपण ते रेडिओ ॲक्टिव्ह सबस्टन्स कोणते आहेत, काय आहेत, त्याचा आपण त्याच्यामध्ये स्टडी करणार आहोत, ते रेडिओ ॲक्टिव्हिटी आणि न्यूक्लिअर केमिस्ट्रीमध्ये. त्यानंतरचं 14 चॅप्टर आहे बेसिक प्रिन्सिपल्स ऑफ ऑर्गॅनिक केमिस्ट्री. आता हे 2 चॅप्टर तुम्हाला ऑर्गॅनिक केमिस्ट्रीचे टाकलेत बघा. ह्याच्यामध्ये अगोदरचे सगळे इनऑर्गॅनिक आणि फिजिकलचे आणि ॲनालिटिकलचे झाले. तर फक्त एकच आला आहे बेसिक प्रिन्सिपल्स ऑफ ऑर्गॅनिक केमिस्ट्री. ह्याच्यामध्ये ऑर्गॅनिक केमिस्ट्रीचे म्हणजे तुमचा कार्बन म्हणजे काय, जे बेसिक प्रिन्सिपल असतील कार्बन, त्यानंतर कार्बनचं क्लासिफिकेशन आपण बघतो. पहिल्यांदा सॅच्युरेटेड असतात,
अनसॅच्युरेटेड, सॅच्युरेटेड कार्बन, अनसॅच्युरेटेड किंवा सॅच्युरेटेड कंपाऊंड, अनसॅच्युरेटेड कंपाऊंड. जिथं कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड असतो त्याला आपण सॅच्युरेटेड म्हणतो. कार्बन कार्बन डबल बॉन्ड असेल तिथं काय असतात, अनसॅच्युरेटेड असतं. मग डबल बॉन्ड पण असतो, ट्रिपल बॉन्ड पण असतो. जे अल्केन असतात त्यामध्ये काय असतं, कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड. अल्किन असतील त्याच्यामध्ये कार्बन कार्बन डबल बॉन्ड. आणि अल्काईन जे असतात त्याच्यामध्ये काय असतो, कार्बन कार्बन ट्रिपल बॉन्ड. तुम्हाला जनरल फॉर्म्युले पण माहीत असतील. अल्केनचा कोणता असतो जनरल फॉर्म्युला ते तुम्ही मला सांगायचं, कमेंटमध्ये सांगा. अल्केन, अल्काईन आणि अल्किनचे जे जनरल फॉर्म्युले आहेत, मला वाटतं 10वीत झाले असतील ते जनरल फॉर्म्युले त्याचे. त्यानंतरचे आहेत हायड्रोकार्बन्स. तर हायड्रोकार्बन ते बेसिक प्रिन्सिपलमध्ये आपण ते अल्किन अल्काईन्स बघणार किंवा त्याचे जे आपण स्ट्रक्चर कसे काढायचे. जर आता मिथेन मॉलिक्यूल असेल CH4 त्याचं स्ट्रक्चर कसं काढायचं, त्याच्या वेगवेगळ्या मेथडने ते स्ट्रक्चर आहे त्याचं. त्यानंतर त्याच्यात अजून क्लासिफिकेशन कसं केलं आहे, ॲलिफॅटिक, ॲरोमॅटिक. ॲलिफॅटिक म्हणजे स्ट्रेट चेन असतं, ॲरोमॅटिक म्हणजे बेन्झिन रिंगसारखं किंवा तुमचं रिंग सायक्लिक स्ट्रक्चर असतं. नंतर हायड्रोकार्बनमध्ये काय नेक्स्ट चॅप्टर आहे हायड्रोकार्बन. हायड्रोकार्बनमध्ये आपण काय स्टडी करणार आहोत, तर फक्त तुमचं जे हायड्रोजन आणि कार्बन, नावातच आहे हायड्रोकार्बन, हायड्रोजन आणि कार्बन ह्याच्यापासून तयार होणारे जे कंपाऊंड असतील त्याचा स्टडी फक्त हायड्रोकार्बन चॅप्टरमध्ये. त्याच्या रिॲक्शन्स, हा चॅप्टर एवढा इम्पॉर्टंट आहे की तुम्हाला 12वीच्या जेवढ्या रिॲक्शन्स आहेत तेवढ्या सगळ्या रिॲक्शन ह्या चॅप्टरमध्ये लागणार आहेत. जेव्हा आपल्या ऑफलाईन लेक्चर चालू होतील तेव्हाच मी हा चॅप्टर घेईन हायड्रोकार्बन, कारण खूप इम्पॉर्टंट चॅप्टर आहे. ह्याच्यामधल्या जेवढ्या रिॲक्शन्स आहेत ज्या तुम्ही यूज करणार आहे त्या सगळ्या रिॲक्शन्स आहेत. जर बुक असेल तर बघा चॅप्टर, खूप इम्पॉर्टंट चॅप्टर आहे. 12thला परफेक्ट समजून घ्या हा चॅप्टर. 12thला सगळ्या रिॲक्शनमध्ये तुमचा हा बऱ्यापैकी हा चॅप्टर तुम्हाला लागणार आहे हायड्रोकार्बन चॅप्टर. आणि लास्ट आहे तो केमिस्ट्री इन एव्हरीडे लाईफ. तर हे केमिस्ट्री इन एव्हरीडे लाईफमध्ये काय आहे, तर आपण रोजच्या जीवनात जे केमिस्ट्री यूज करून जे केलेले कंपाऊंड्स असतात किंवा जे यूज करतात, तुम्हाला माहीत असेल सोप आपण वापरतो, तो सोप कसा प्रिपेअर केला जातो, त्याचं प्रिपरेशन कसं आहे ते सगळं आपण ह्या चॅप्टरमध्ये स्टडी करणार आहोत. साबण जो आपण वापरतो तो कसा प्रिपेअर केला जातो त्याचा सगळा स्टडी आपण ह्याच्यामध्ये, म्हणजे ते किंवा डिटर्जंट असतील, डिटर्जंट कसे प्रिपेअर केले जातात. ड्रग्स म्हणजे काय तर जे टॅबलेट्स किंवा मेडिसिन्स असतील त्या कशा प्रिपेअर केल्या जातात, त्याचे यूज काय आहेत, मेडिसिनल यूज काय आहेत, काय जे आयुर्वेदिक प्लांट आहेत किंवा मेडिसिनल प्लांट्स आहेत त्याचा यूज, ते कशावर इफेक्टिव्ह असतं, हा सगळा जो स्टडी आहे तो हे आपण केमिस्ट्री इन एव्हरीडे लाईफमध्ये करणार आहोत. आता हे झालं आपली ओव्हरऑल जनरल इंट्रोडक्शन किंवा जनरल तुम्हाला सिलेबसबद्दल सांगितलं. आता ऐकताना खूप अवघड वाटलं असेल की याच्यामध्ये काय आहे काय नाही, पण जेव्हा तुमचा ॲक्च्युअल आपला चॅप्टर चालू होईल तेव्हा तुमच्या लक्षात येत जाईल. फक्त व्यवस्थित व्हिडिओ ऐकत चला, त्याच्यामध्ये नोटबुक घेऊन बसा, तुमचे काय रफ नोट्स असतील ते लिहा. जेव्हा रिॲक्शनचे चॅप्टर चालू होतील तेव्हा ज्या रिॲक्शन होतात, रोज जेवढ्या रिॲक्शन होतील तेवढ्या तुम्ही प्रॅक्टिस करत चला. जे काय रोजच्या रोज होतं तेवढं जर तुम्ही केलं, एक मला वाटतं लेक्चर किती असतं, अर्धा तासाचं किंवा 1 तासाभराचं, ते 1-अर्ध्या तासात जेवढं होतं ते तुम्ही परत रिवाईज करून बघितला, परत त्याच्यावर प्रॅक्टिस केलं, काय तुमच्या स्वतःच्या रफ नोट्स काढल्या तर तुम्हाला समजायला किंवा अंडरस्टँडिंगला सोपं जाईल. त्यामुळं चांगला अभ्यास करा. हे 2 वर्ष आहेत, हे 2 वर्षच ठरवतात की आपण पुढं काय करणार आहोत, आपली काय सिच्युएशन आहे पुढं, अजून 5 वर्षांनी किंवा 10 वर्षांनी आपण कोणत्या स्टेटसला असणार आहे, हे 2 वर्ष ठरवतात. आणि तुम्ही जेवढा 11वीत चांगला अभ्यास कराल तेवढं 12वीत जास्त करावं लागत नाही, कारण 11वीतच तुमचं जर बेसिक परफेक्ट असेल तरच 12thमधलं सगळ्या कन्सेप्ट समजायला सोपं जातं. त्यामुळं आत्तापासूनच पहिल्या लेक्चरपासूनच तुम्ही अभ्यासाला लागा. बेस्ट लक सगळ्यांना. थँक्यू.